दसरा संपून 2-4 दिवस झाले रे झाले की दोन गोष्टींची तयारी सुरू व्हायची. सहामाही परीक्षा आणि दिवाळीचा किल्ला. दिवाळीला किल्ला का करायचा हे मला शास्त्रीय दृष्टीनं कधी कळलंच नाही. पण बहुधा मुलांनी फराळ बनवताना लुडबुड करू नये म्हणून कोणीतरी शोधून काढलेली ही नामी युक्ती असावी. पण त्या दसऱ्यानंतरच्या 15 दिवसात अभ्यासाबरोबर लढाई चालू असताना मनात मात्र किल्ल्याची तयारी चालू असायची. त्या 2 आठवड्यात शाळेतून घरी येताना बरोबर रस्त्यात वेगवेगळे दगड दृष्टीस पडायचे. आणि मग गोलाकार दिसला की तो बुरुजासाठी, सपाट दिसला की राजांचं सिंहासन, कुठे वाटेत बांधकाम चालू असेल तर लॉटरीच लागायची. फरशांचे तुकडे पायऱ्या म्हणून दप्तरात, डब्याच्या पिशवीत रोज घालून आणायचे. घरी आई आजीचा रोज लाडी कोरडा खायचा. या 15 दिवसात आम्ही एकमेकांशी भांडणारी भावंड अगदी एकीमध्ये असायचो. आपले दगड कोणी चोरू नये म्हणून ते घमेल्यात घालून कॉट खाली ठेवायचो. आता ते दगड कोण चोरणार बरं, पण त्या वयात ते सगळं फार सिक्रेट असायचं. मेन विषयाचे पेपर संपायचे आणि कार्यानुभव, चित्रकला असे 2-4 पेपर राहिलेले असतानाच त्या किल्ल्याची पायाभरणी व्हायची. किल्ले बनवणं साधारण पहिलीपासून सुरू होतं, पण 4थी मध्ये इतिहासात शिवाजी महाराज येतात आणि मग पुढची 4-5 वर्ष किल्ले बनवायला एक वेगळाच जोश चढतो. त्या 4-5 वर्षात तोरणा, प्रतापगड, रायगड, जंजिरा हे बांधून झाले पाहिजेतच, नाहीतर बहुधा 10वीला बसू देत नसावेत. प्रतापगड म्हणजे मुख्य दगडाच्या साच्यातून बाजूला निघालेली एक निमुळती माची. रायगडावर बाकी काही नसलं तरी एक टकमक टोक आणि एक हिरकणी बुरुज पाहिजेच. यात सगळ्यात चॅलेंजिंग म्हणजे सिंधुदुर्ग, कारण तो पाण्यात असणारा, त्यामुळे भोवतीचा खंदक इतका नीट पाहिजे की टाकलेलं पाणी 2-3 तास तरी टिकून राहिलं पाहिजे. म्हणजे मग वाढून आमचं पाणी 8-9 तास टिकतं असं सांगता येतं. सिंधुदुर्ग बांधताना सगळं झालं की मग मागच्या बाजूचा बंगल्यातला एक अनुभवी दादा सांगणार, अरे खाली प्लास्टिकची पिशवी घाला रे, मग त्यावर फरशा टाका, म्हणजे पाणी जास्त टिकतं. मग परत सगळं उरका आणि बांधा. पण ते परत करायचा कंटाळा कधीच नाही आला. सिंधुदुर्ग असेल तर त्या वर्षी हळूच आजीला लग्गा लावायचा की दर 2 तासांनी थोडं थोडं पाणी टाक ग, म्हणजे मग आपण खेळायला मोकळे. आणि कोणीही मित्र आपल्या अपरोक्ष आपल्या किल्ल्यात खरंच 7-8 तास पाणी कसं टिकतं हे पाहायला आला तर त्याला पाणी दिसलं पाहिजे, म्हणजे आपली कॉलर ताट काय. प्रत्येक किल्ल्याला एक चोरवाट असायचीच. ती खरं तर आम्ही मनात योजलेली असायची, पण चिखलानं गायब झालेली. पण तरीही ती आम्हा भावंडांना बरोबर दिसायची. बाकी घरातल्यांना ती शोधायला लावणं आणि आपण त्यांची परीक्षा बघणं हा एक आवडता खेळ असायचा. त्यांना सापडली नाही की आपण दाखवावी आणि घरातल्या मोठ्यांनी अरे खरंच की असं म्हणावं. परीक्षा संपायच्या आणि दिवाळीला 2-4 दिवस असायचे. ते 4 दिवस किल्ल्याला फिनिशिंग टच देण्यासाठी मग हातघाईची लढाई व्हायची. आता त्यात हळूहळू घरची सारी फौज सामील व्हायची. इतर वेळी काड्यापेटीशी अजिबात खेळू न देणारी आजी एक अख्खी भरलेली काडेपेटी आणून द्यायची. किल्ल्याच्या वाटेवर दोन्ही बाजूनी लाव हो. मग आमचा आवडता उद्योग 2-4 काड्या पेटवायच्या आणि हौस भागली की बाकीच्यांनी गडाची वाट अधोरेखित करायची. शेजारच्या काकू किल्ल्यावर पेरायला मोहरी किंवा हळीव आणून द्यायच्या. कामाच्या गडबडीतून वेळ काढून आई डोकावून जायची. अहो आईच ती, तिचं ते 6th सेन्स म्हणतात ना, मुलांचं काय चाललंय हे तिला बरोबर सांगून असायचं. ती येऊन डायरेक्ट विचारायची, रायगड केलाय का? ते टोक अगदी टकमक कड्यासारखं वाटतंय बरं. खरं तर तो किल्ला रायगड,
प्रतापगड, सिंहगड, पुरंदर काहीही होऊ शकला असता. पण त्या वयात आईनं ओळखला म्हणजे आपला डिट्टो झालाय असं वाटून आमची छाती अभिमानानं भरून यायची. हेच ते प्रोत्साहन हे फार उशिरा कळालं. बाबांची तर वेगळीच तरा. कधीतरी येतील आणि विचारतील, यावर्षी कुठला अंकाई केलाय का? अहो बाबा नीट ओळखा ना. मग टंकाई केलाय का? मग आम्ही चिडून सांगायचं, बाबा एवढं ओळखू येत नाही का हो? त्याच्याकडे साफ दुर्लक्ष करून मग बाबा आम्हाला माहीत नसलेल्या कोणत्या तरी एक दोन किल्ल्यांची माहिती द्यायचे. त्याच्या इतिहासाची, भूगोलाची पूर्ण माहिती सांगणार. नकळत ज्ञानदानाची ही त्यांची पद्धत. त्या 10-15 मिनिटांच्या बौद्धिकानंतर हळूच हातातील पिशवीतून 2-3 मावळे, 1-2 प्राणी आणि तोफा आमच्या सुपूर्द करणार. बरोबर आमचं मागच्या वर्षीचं काय तुटलंय हे बाबांना कसं कळायचं? का बाबा जे आणायचे तेच नेमकं आमचं तुटायचं? हे अजूनही मला न उलगडलेलं कोड आहे. ह्या सगळ्या गडबडीत वसुबारस उजाडायची. दिवाळीचा पहिला दिवस. आज किल्ल्याचं ओपनिंग. संध्याकाळी 5 वाजता आजी हाक मारून सांगायची की तुमच्या किल्ल्यासाठी ही खास मोठी वात करून ठेवलीये. रात्रभर पणती उजळवेल. अहो हीच ती माया. मग आई किल्ल्यापाशी एक छोटीशी रांगोळी काढायची आणि त्याच वेळी हे सगळं इतक्या वेळ त्रयस्थपणे पाहणारे आमचे आजोबा खराट्याच्या जाड किंवा कुंचाच्या काडीला 2 भगवे कागदाचे त्रिकोण लावून त्यावर स्वतःच्या सुवाच्य अक्षरात ओम स्वस्तिक लिहून किल्ल्यावर रोवायला भगवा ध्वज घेऊन यायचे. अरे हे आपण कसं विसरलो? यालाच अनुभव म्हणतात. हे तेव्हा माहित नव्हतं. मग घरादारात, किल्ल्यात पणती लागायची आणि किल्ला, घर आणि आमची मनही उजळून निघायची. तेव्हा हे कधी जाणवलं नाही, पण आज कळतंय की दिवाळीतला किल्ला म्हणजे नुसता मातीचा डोंगर नव्हता, तर सगळ्या कुटुंबाला, संस्कारांना, संस्कृतीला अभेद्य ठेवणारा असा चिरेबंदी आणि चिरंजीवी तट होता तो. आज मला कळतंय की दिवाळीत किल्ला का करायचा.